बरी आली आली बरी हो थांबा. हो हे चोरून ऐकलात ना? चोरून ऐकलात ना? चोरूनच पाहिलं. लाज नाही वाटत? लाज नाही वाटत? मी जन्मताच निर्लज्ज आहे. बायकांना चोरून पाहायचं असतं. अगं हे तुझं सौंदर्य पाहिलं. वा अप्रतिम. अगं तुझं वर्णन करायला शब्द देखील अपूर्ण पडतील. मला सांग तुझ्या देहाला नाव माझं भानुमती. भानुमती आवडलं काय? नाव. नक्की ना? होय. अगं वर्णन करायला शब्द देखील अपूर्ण पडतील. धनुष्यात डोळ, पाणीदार नेत्र, चाफेकारी नाक, गुलाबाच्या पाकळीप्रमाणे तुझे ओठ, सिंहकटी. हो थांबा. माझ्या कमरेला जर तुमची नजर लागली आणि माझ्या कमरेला जर लचक भरली ना, यावरही पर्याय आहे माझ्याजवळ. पर्याय? होय. कोणता पर्याय? या हस्ताचा स्पर्श जर का झाला. खबरदार. काय बोलता तुम्ही? यक्षराज, माणसानं नेहमी विचार करून बोलावं. बोलून विचारात पडू नये. नियतीचा जर नाश झाला ना, तर तुमच्यासारख्या चांडाळांचा सर्वनाश व्हायला वेळ लागणार नाही. सर्वनाश झाला तरी चालेल. पण होय, मनाला ठरविलाय या सौंदर्याचा उपभोग घेणार. थांबा. यक्षराज, माझ्या सौंदर्याचा उपभोग घेण्यासाठी माझं सौंदर्य रस्त्यावर पडत नव्हे. बऱ्या बोलानं तुम्हाला सांगते मी, या विश्वात जर 4 दिवस सुखानं जगायचे असतील ना,